हाय हॅलो नमस्कार, मी विजया. आज मी तुम्हाला दाखवणार आहे मिरची आणि लिंबूचं मिक्स लोणचं, जे थंडीमध्ये खूप छान लिंबू येतात आणि खूप छान मिरच्यासुद्धा येतात. आणि ते लोणचं मला बेसिकली खूप आवडतं. ही रेसिपी माझ्या आजीच्या हातची आहे, त्यामुळे आणि तुम्ही तर ही एकदम पटकन बनवून पटकन खाऊही शकता, मुरुवात बसायची काहीच गरज नाही. आणि यासाठी आपल्याला लागणार आहेत ताज्या ताज्या हिरव्या हिरव्या मिरच्या आणि पिवळी धमक लिंब. दोन्ही मी दाखवल्याप्रमाणे चिरून घ्यायचं आहे. जर तुम्ही पावशर मिरच्या घेत असाल तर त्याला किमान एक 5 लिंब मी टाकलेली आहेत आणि 1/6 जे लिंबू आहे ते मी वरणं पिळण्यासाठी किंवा त्याचा रस जो आहे तो मी काढून घेतलेला आहे पिळून टाकण्यासाठी. ठीक आहे, तर या पद्धतीने मी 6 लिंब घेतलेले आहेत. फार आंबट होत नाही, त्यामुळे तुम्ही पण हेच प्रमाण वापरलं तरी चालेल. आता इकडे मी 2 चमचे मेथ्या, 2 चमचे जिरे आणि 2 चमचे बडीशेप आणि 3 मोठे चमचे मोहरी घेतलेले आहे. जर तुम्ही मोहरीची डाळ टाकणार असाल याऐवजी तरी ती चालू शकते. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित लो फ्लेमवर ना भाजून घ्यायचे आहेत. भाजताना त्यांना कुठलाही करपा वास लागला नाही पाहिजे ना, याची काळजी घ्यायची. आणि 5 ते 6 मिनटं भाजून झाले की त्यांना काढून त्याची एक पूड करून घ्यायची. ठीक आहे, त्याची जी केलेली पावडर आहे ती थोडी गार होऊन द्यायची आणि थोडं कोमट तेल आपल्याला तयार करायचं आहे. जेवढी तुमची मिरची असेल त्याच्यात थोडंसं जास्त तेल टाकायचं, कारण तेल जे आहे ते व्यवस्थित मुरलं गेलं पाहिजे. त्यामुळे थोडंसं कोमट तेल किंवा गरम तेल आपण म्हणू शकतो ते आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यात तो जो मसाला आहे तो ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्या मिरच्या आणि लिंब त्यात ॲड करून घ्यायचे आहेत. मी वरून माझ्याकडे डाळ होती म्हणून मी टाकली. आता डाळ तुमच्याकडे नसेल मोहरीची डाळ तर तुम्ही ती नाही टाकलीत तरी चालेल. त्यानंतर मीठ चवीनुसार आणि हळद टाकायची आहे. सर्व जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला, मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे, 1 लिंबू पिळायचा आहे. त्यामुळे ना थोडासा आंबट पण यायला लगेच सुरुवात होते आणि हे लोणचं तुम्ही आत्ता लगेच पोळीसोबत वगैरे कशासोबत वरण भातासोबत खाऊ शकता. बरं, एक काळजी घ्यायची की भरताना आपल्याला एक काचेची भरणी घ्यायची आहे आणि तिला व्यवस्थित स्टेरिलाइज करायचं. त्यात कोणतंही पाणी नाही राहिलं पाहिजे. अशी एक बंद झाकणाची अशी जी भरणी असते त्यामध्ये आपलं लोणचं भरून ठेवायचं आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात लोणचं करणार नसाल तर तुम्ही ते प्लॅस्टिकच्या डब्यातही काढू शकता. तर कशी वाटली ही रेसिपी आणि माझा हा छोटासा प्रयत्न, प्लीज मला सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.